नमस्कार, एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्दी, खोकला, कफ, घसादुखी, नाकातून पाणी गळणं किंवा नाक बंद असणं किंवा शरीरामध्ये हलकासा ताप असणं, ही जी लक्षणं आहेत ती वातावरण बदलले की आपल्याला जाणवत असतात. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती कमी असणं आणि त्यामुळे विविध व्हायरल इन्फेक्शनला बळी पडणं ही एक समस्या बऱ्याच जणांमध्ये असते. तर असा एक काढा मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा काढा जर तुम्ही एक वेळेस जरी घेतला आणि तुम्हाला जर या सर्व समस्या जाणवत असतील तर एक वेळेस काढा घेतला तरी तुमचे 80% आजार हा पूर्णपणे बरा होतो आणि 3 दिवस म्हणजे 3 वेळा जर हा काढा घेतला तर तुम्ही पूर्णपणे ठणठणीत बरे होता. हा काढा निरोगी व्यक्ती सुद्धा घेऊ शकतात, म्हणजे ज्याला कुठलाही आजार नाही पण रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे, इम्युनिटी ज्यांना वाढवायची आहे, अशा लहान मोठ्या सर्व व्यक्ती हा काढा घेऊ शकतात. रोगप्रतिकार शक्तीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होते. अत्यंत साधा घरच्या वस्तूपासून बनवलेला हा काढा खूप उपयोगी आहे. हा काढा कसा बनवायचा आहे ते आपण पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हा काढा बनवण्यासाठी आपल्याच घरामधील अगदी साध्या वस्तू लागतात. तर काढा असा बनवायचा आहे की 1 ग्लासभर दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आलं किंवा अद्रक जी असते ती किसून त्याच्यामध्ये टाकायचे. अगदी कांडाभर थोडीशी अद्रक त्याच्यामध्ये किसून टाकायचे आहे आणि ते उकळायला ठेवायचं आहे. त्यामध्येच 4 काळी मिरी घ्यायच्यात आपल्याला, मसाल्यामधली काळी मिरी, आणि 3 लवंगा घ्यायचे आहे. लवंगाला बोंड असणं म्हणजे फूल असणाऱ्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. याला एकत्र कुटून घ्यायचं आहे. कुटून याच्यासाठी घ्यायचं आहे की त्याचा अर्क जो आहे तो पूर्णपणे त्या काड्यामध्ये उतरेल, म्हणून हे काळी मिरी 4 आणि 3 लवंगा एकत्र कुटून घ्यायच्या आहेत एक वेळेच्या काड्यासाठी आणि त्याला पण त्या दुधामध्ये टाकायचं आहे. चांगल्या रीतीने याला उकळू द्यायचं आहे. त्यानंतर एक पाव चमचा हळद त्याच्यामध्ये टाकायची. हळद ही अँटीसेप्टिक असते, अँटीबायोटिक असते. घशामधलं इन्फेक्शन घालवण्यासाठी सुद्धा ही हळद उपयुक्त असते. ही हळद त्याच्यामध्ये टाकायची पाव चमचा आणि त्यामध्ये टाकायचे आहेत तुळशीची 2 पानं. तुळस सर्वांच्या दारामध्ये असते. तुळशीची 2 पानं या काड्यामध्ये टाकायचे. त्याला चांगल्या रीतीने उकळू द्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे सर्व दूध, काळी मिरी, लवंग, त्याच्यामध्ये टाकलेले तुळशीचे 2 पानं, हळद, हे सर्व मिश्रण 5 मिनिटं चांगल्या रीतीने उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे एक छोटासा गुळाचा खडा. गुळ आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतो. यासाठी आपल्याला गुळच वापरायचा आहे, साखर अजिबात वापरायची नाही. एक खडा साधारणतः गुळ टाकायचा आहे त्याच्यामध्ये. गुळ हा कफ नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो गुळ, आणि गुळामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे शरीराला चांगली एनर्जी सुद्धा मिळते. हे चांगलं 5 मिनिटं उकळू दिल्यानंतर गुळ त्याच्यामध्ये टाकायचा आहे, आधीच टाकायचं नाही. जर तुम्ही आधीच गुळ टाकला तर दूध नासण्याची शक्यता असते, दूध फुटण्याची शक्यता असते. म्हणून हे सर्व मिश्रण 5 मिनिटं उकळल्यानंतर त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे आणि त्यानंतर हा टाकलेला गुळ एकदा या काड्यामध्ये विरघळला की हा काढा चाळणीने गाळून घ्यायचा आहे. मोठ्या माणसासाठी हा पूर्ण काढा घ्यायचा आहे. हा काढा तुम्ही कोणत्याही वेळेला घेऊ शकता, कधीही घेऊ शकता. या काड्यामुळे रोगप्रतिकार शक्तीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्यामुळे जे विविध प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन असतात त्यापासून शरीराचा बचाव होतो. हा काढा एक वेळेस जरी घेतला तरी सर्दी, खोकला, कफ, घसादुखी, नाकातून पाणी येणं, नाक बंद असणं, घशामध्ये इन्फेक्शन असणं, हलका खोकला असणं किंवा खोकल्यामधून कफ पडत असेल तर या समस्या 80% एकच वेळेस घेतल्याने बऱ्या होतात. हा काढा तुम्ही सलग 3 दिवस म्हणजे 3 वेळा हा काढा घ्या, दिवसातून 1 वेळा या पद्धतीनं, तर तुमच्या या सर्व समस्या ज्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातील. इतका हा इफेक्टिव्ह आणि अत्यंत साध्या वस्तूपासून बनवलेला हा काढा आहे. आता 1 वर्षापासून पुढे हा काढा आपल्याला वापरता येतो. वयानुरूप जसं मुलांना शक्य असेल तसं त्या प्रमाणामध्ये त्याला पाजायचा. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. तर हा काढा अत्यंत साधा काढा, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा काढा तुम्ही अवश्य बनवा. कुठलाही आजार नसेल तरी जरी तुम्ही हा काढा बनवला आणि पिले तरी रोगप्रतिकार शक्तीमध्ये यांनी प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होते. सर्वांना पिता येणारा हा काढा आहे. तर रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, सर्दी खोकला घालवण्यासाठी हा काढा तुम्ही अवश्य बनवा, अवश्य त्याचं सेवन करा आणि अशाच नवनवीन उपायासाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.